तर नारायण राणेंसोबतच कुमार केतकर यांनी सुद्धा राज्यसभा सदस्य म्हणून आज शपथ घेतली. फेक न्यूज संदर्भातला सरकारचा आदेश आणि विदेशी निधीबाबत राजकीय पक्षांना मिळालेली मुभा या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे याने. ज्येष्ठ पत्रकार आणि राज्यसभेचे खासदार कुमार केतकर जी आपल्यासोबत आहेत. केतकर साहेब, आज शपथविधी तुमचा झालेला आहे, परंतु तुमची अशा वेळी प्रवेश केलेले की ज्यावेळेस सरकारच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला जातो, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशाच्या विरोधात महाभियोग आणण्याचं काम चालू आहे आणि ज्यावेळेस फेक न्यूजच्या नावाखाली नवीन नवीन नियम आणले जात आहेत, काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण वातावरणामध्ये? फेक न्यूजचा जो मुद्दा आहे तो प्रामुख्याने सोशल मीडिया मोबाईलच्या माध्यमातून वाढल्यानंतर मोठ्या प्रमाणात आला. याचा अर्थ पूर्वी म्हणजे ज्यावेळेला फक्त प्रिंट मीडिया होता किंवा नंतरच्या काळात फक्त प्रिंट आणि टी व्ही होता त्यावेळी फेक न्यूज नव्हती असे नाही, त्याचा व्याप कमी होता, त्याचा एकूण विस्तार कमी होता. त्यामुळे फेक न्यूजचा प्रभाव आणि विस्तार हा मुख्यतः मोबाईलच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून झाला आणि तो सगळ्यांनाच त्रासदायक आहे. अक्षरशः राज्यकर्त्या पक्षाला त्याचा त्रास आहे, परंतु ह्या राज्यकर्त्या पक्षाच्या विचाराच्या मंडळींनी संघ परिवारांनी आणि भाजपनी असे अनेक फेक न्यूज बनवणारे ग्रुप पोचलेले आहेत, पैसे देऊन पोचलेले आहेत, तयार केलेले आहेत, त्यांची नावं उपलब्ध आहेत, काही अमेरिकेतनं चालतात ते. तेव्हा त्यांना जर फेक न्यूज खरोखर बंद करायची असेल तर त्यांनी त्या ग्रुप्सवरती बंधन टाकावं, त्यांची नावं सगळी उपलब्ध आहेत. माझ्याकडे जर एखादी फेक न्यूज आली तर मी काय ती ताबडतोब फार तर डिलीट करेन, पण माझ्या दुसऱ्या मित्राला मी सांगेन की जो पत्रकार नाही की अशी अशी फेक न्यूज चालू आहे तो ती पाठवेल. त्यामुळे फेक न्यूज बंद करायची असेल तर तुम्हाला फेक न्यूजचे कारखाने जे त्यांनीच मुख्यतः चालू केलेत आणि इतर पक्षांनी फॉलो केलेत ते बंद करायला हवेत. त्यामुळे कायदे करून पत्रकारांवरती बंधन आणून तो प्रश्न मिटणारा नाही. या सरकारने गेल्या आठवड्यामध्ये एक विधेयक संमत केलेलं आहे, म्हणजेच की परदेशी जो फंड येतो त्याची आता स्क्रुटनी केली जाणार नाही, चर्चासुद्धा त्यावर झाली नाही, काय याच्यावर? कारण त्यांनी आत्ता असं केलं आहे, परदेशी फंड जे आहेत ते मेक इन इंडियासाठी येत आहेत का एन जी ओसाठी येत आहेत, तर त्यांना ते एन जी ओसाठी बंद करायचे आणि मेक इन इंडियासाठी हवेत म्हणून त्यांना ते स्क्रुटनी करायचे नाही. परंतु मेक इन इंडियासाठी येणारे कोणकोणत्या कामासाठी वापरले जातील हेही आपण सांगू शकत नाही. धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. सरकारसाठी सुपीक जमीन आहे असं वाटत नाही असं स्पष्ट प्रतिपादन कुमार केतकरजी यांनी केलेलं आहे. रामराज शिंदे, झी मीडिया, दिल्ली. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.